नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सांबारे ज्ञानदीप परिवारात आपले सर्वांचे स्वागत आहे। सर्वात आधी आपण डिस्क्लेमर काय आहे ते बघूया। आपल्या सेक्शनमध्ये चालू असलेली चर्चा ही पूर्णपणे शैक्षणिक हेतूने सुरू आहे। या चर्चेमध्ये कोणत्याही स्वरूपाचा गुंतवणुकीचा सल्ला दिला जात नाही। कोणत्याही आर्थिक निर्णय घेण्याअगोदर पूर्ण विचार तसेच आपल्या सल्लागाराशी चर्चा अवश्य करावी। मित्रांनो, तुम्हाला शेअर बाजाराविषयी काही प्रॉब्लेम असतील किंवा काही क्वेरी असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता। आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे जिथे शेअर मार्केटच्या दररोजच्या अपडेट टाकल्या जातात। तसेच टेलिग्रामवरती एक पेज आहे, तिथे पण तुम्ही जॉईन करू शकता आणि इंस्टाग्रामवरती पण एक पेज आहे, त्याला पण फॉलो करून तुम्ही अजून काही बेसिक नवनवीन गोष्टी शिकू शकता। व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या सर्व गोष्टींची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही या सर्व गोष्टींना जॉईन करू शकतात। आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 2 शेअर बघणार आहोत ज्यांची की स्प्लिट डेट आणि रेकॉर्ड डेट जवळ आलेली आहे। आपण या व्हिडिओमध्ये अशाच कंपन्या बघितल्या आहेत ज्यांची की मार्केट कॅपिटल हे 2000 करोडपेक्षा जास्त आहे। पुढे जायच्या आधी आपण स्टॉक स्प्लिट हा कन्सेप्ट नेमका काय असतो ते बघूया। आपल्या व्हिडिओमधील पहिली कंपनी आहे सारेगामा इंडिया लिमिटेड। ही कंपनी आपल्या देशातील सगळ्यात जुनी म्युझिक लेबल कंपनी आहे, जी की कॉन्टेंटच्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व आहे। कंपनीचा स्टॉक स्प्लिट रेशो हा 1:10 आहे। कंपनीची रेकॉर्ड डेट ही 27 एप्रिल आहे, तसेच एक्स स्प्लिट डेट म्हणजे 26 एप्रिल आहे। कंपनीचा पी रेशो हा जवळजवळ 67.89 आहे, तसेच डेट टू इक्विटी रेशो हा 0 आहे, म्हणजे ही एक डेट फ्री कंपनी आहे। प्रॉफिटेबिलिटी जर बघितली तर कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी हा 24.88% आहे, तसेच नेट प्रॉफिट मार्जिन हा 25.67% आहे। मागील 5 वर्षाची सेल्स ग्रोथ जर बघितला तर हा जवळजवळ 14.80% आहे आणि मागील 1 वर्षाचा रिटर्न हा 194.18% आहे। तसेच मागील 5 वर्षाचा CAGR रेशो हा 81.45% आहे। आजच्या व्हिडिओमधील आपली दुसरी कंपनी आहे जुबलेंट फूडवर्क्स लिमिटेड। ही आपल्या देशातील क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट कंपनी आहे। ही कंपनी इंडियामध्ये डॉमिनोज पिझ्झा ब्रँड पण ऑपरेट करते। कंपनीचे स्टॉक स्प्लिट रेशो आहे 10:2, म्हणजे प्रत्येकी 10 शेअर मागे कंपनीला 2 इन्व्हेस्टरला 2 शेअर मिळणार। कंपनीची रेकॉर्ड डेट आहे 20 एप्रिल, तसेच एक्स स्प्लिट डेट आहे 19 एप्रिल, म्हणजेच की 19 एप्रिलपर्यंत इन्व्हेस्टरच्या डिमॅट अकाउंटमध्ये या कंपनीचे शेअर जर असले तर या स्टॉक स्प्लिट रेशोसाठी अप्लाय होऊ शकतो। तसेच पी रेशो आहे 85.40, डेट टू इक्विटी रेशो हा 1 आहे। तसेच प्रॉफिटेबिलिटी जर बघितली तर रिटर्न ऑन इक्विटी 17.98% आहे, तसेच नेट प्रॉफिट मार्जिन हे 7.15% आहे। मागील 5 वर्षाचे सेल्स ग्रोथ जर बघितले हे जवळजवळ 6.32% आहे आणि मागील 1 वर्षाचा रिटर्न हा 1.71% आहे। मागील 5 वर्षाचा CAGR रेशो जर बघितला हा 40.54% आहे।